सांगवी येथे कायदे विषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. माननीय महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण यांचे आदेशान्वये तालुका विधी सेवा समिती शिरपूर मार्फत सांगवी तालुका शिरपूर येथे दिनांक 13 नोव्हेंबर 2019 रोजी सायंकाळी कायदे विषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. सांगवी ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आलेल्या शिबिराचे अध्यक्षस्थान तालुका विधी सेवा समिती शिरपूर अध्यक्ष तथा मेहरबान दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर शिरपूर श्री एस एस देशमुख साहेबांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिरपूर वकील संघाचे उपाध्यक्ष एडव्होकेट श्री वाय व्ही ठोंबरे, एडव्होकेट एस बी पाटील विर्देलकर, एडव्होकेट जयश्री पंचभाई पवार, एडव्होकेट आरती दुबे, एडव्होकेट योगेश शिरसाट, एडव्होकेट कुणाल राजपूत, एडव्होकेट जे बी पवार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सांगवी ग्रामपंचायतच्या सरपंच सौभाग्यवती छायाताई देशमुख, उपसरपंच राणादादा पावरा, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव राऊत, शिकाऱ्या पावरा, किशोर गावित, साहेबराव देशमुख, मोतीराम सोनोने, भास्कर बोरसे, सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर भाऊ देशमुख, ग्राम विकास अधिकारी एस यू वाघ भाऊसाहेब, श्री बैसाने साहेब यांच्या हस्ते मान्यवरांचे शाल व पुष्प देऊन छोटेखानी सत्कार करण्यात आले. त्यानंतर एडव्होकेट एन डी माळी यांनी प्रस्तावना मांडली. शिबिरात अंगणवाडी सेविका, महिला बचत गटातील सदस्य, आशा वर्कर्स सोबत गावातील माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच सोबत मोठ्या संख्येत ग्रामस्थ उपस्थित होते. मोलाचे मार्गदर्शन करताना एडव्होकेट एस बी पाटील यांनी कामगार विषयक कायद्याबाबत माहिती देताना बालमजुरी, किमान वेतन, ओव्हरटाईम सोबत मुकादम आणि कंपनी मालकाच्या जबाबदारीवर प्रकाश झोत टाकला, तर एडव्होकेट जयश्री पंचभाई पवारांनी महिलांच्या अधिकाराबाबत माहिती दिली. मृत्यूपत्रांच्या कायद्याबाबत आपल्यानंतर वारसांना अडचण येऊ नये म्हणून मृत्यूपत्राचा उपयोग कसा करावा व तो कशा प्रकारे वारसांच्या लाभाचे आहे हे ऍडव्होकेट आरती दुबे यांनी सांगितले. जमीन विषयक असणाऱ्या महसूल कायदा सामान्य जणांसाठी किचकट व कठीण वाटत असला तरी अगदी सोप्या भाषेत ऍडव्होकेट योगेश शिरसाट यांनी आपल्या मनोगतात सांगितले, तर ऍडव्होकेट कुणाल राजपूत यांनी हुंडाबळी कायद्यासारख्या संवेदनशील विषयावर बोलताना सांगितले की आपण स्वतः बदललो तर समाज बदलेल, म्हणून सुरुवात आपणापासून करावी असे आवाहन केले. मोटार अपघात कायद्याविषयी कशा प्रकारे जागृत राहावे याबाबत ऍडव्होकेट जे बी पवार यांनी मोलाचे मार्गदर्शन केले, तर शिरपूर वकील संघाचे उपाध्यक्ष ऍडव्होकेट वाय व्ही ठोंबरे यांनी लोकन्यायालय विषयक सविस्तर माहिती देताना सांगितले की कोर्टात अनेक प्रकरणं अशी असतात जी आपसी सामोपचाराने सोडवली जाऊ शकतात, पण अहंभावामुळे किंवा माघार घेतली तर कमीपणा येईल या क्षुल्लक कारणामुळे रेंगाळत असतात. म्हणून न्यायालयाच्या व स्वतःच्या वेळ वाचवून तडजोडीने मार्ग निघू शकेल याच्यासाठी लोकन्यायालयाचे कार्य कसे सामान्यांच्या हिताचे आहे असे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष मेहरबान दिवाणी न्यायाधीश श्री एस एस देशमुख साहेबांनी आपल्या ओघवत्या शैलीत प्रत्येक विषयावर प्रकाशझोत टाकत अगदी उदाहरणासकट कायद्याचे महत्व, त्याविषयी जागरूकता, त्याचे पालन सर्वांसाठी कसे हिताचे आहे असे सांगितले. आभार प्रदर्शन लघुलेखक श्री कैलास पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण शर्मांनी केले. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी निलेश दुबे, सत्य न्यूज.